आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीर शुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन। आजच संपर्क साधा। डॉक्टर योगेश कोडकर, MD, पंचकर्म, आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग। संपर्क 9850 8274 42 आणि 9764 80 85 92। वेळ संध्याकाळी 3 ते 7 वाजेपर्यंत। मातोंड येथील श्रीदेवी सातेरी पंचायतन देवस्थानची स्थळाची बारस रविवारी 25 फेब्रुवारीला भक्तिमय वातावरणात आणि पारंपरिक विधीनुसार पार पडले। जवळपास 14 वर्षांनी झालेला हा बारस उत्सव पाहण्यासाठी भाविकांचा जनसागर लोटला। मातोंड गावच्या या पारंपरिक बारस उत्सवानिमित्त सकाळपासून भाविकांनी श्रीदेवी सातेरीच्या दर्शनासाठी गर्दी केली होती। सायंकाळी 5 वाजता मुख्य कार्यक्रमांना परंपरेप्रमाणे सुरुवात झाली। सर्वप्रथम 24 फेब्रुवारीला बारस उत्सवाच्या आदल्या दिवशी श्रीदेव रामेश्वराला पडके बंधन करण्यात आलं। त्यानं हा उत्सव पाहू नये असा प्रघात आहे, त्यामुळे त्याला पडदे बंधन करून या उत्सवापासून दूर ठेवलं जातं। यानंतर बारस उत्सवा दिवशी सायंकाळी पालखीतून श्रीदेवी सातेरी आणि श्रीदेव रवळनाथ उत्सव मूर्ती तसेच मातोंड गाव रहाटीतील सर्व कुळे सवाद्य सातेरी मंदिरात आणण्यात आली। यानंतर खऱ्या अर्थानं या उत्सवाला सुरुवात झाली। पुढे श्रीदेव मळेकरी, भूतनाथ, पावणाई आणि इतर अंधारांच्या संचाराच्या उपस्थितीत पुढील विधी पार पडले। गावातील वाईट शक्ती, त्रास, अन्याय, भूतपिशाच, रोगराई, दुःख यांचं निवारण एकाच व्यासपीठावर होतं, ती म्हणजे बारस। हा एक प्रकारे देवीचा गोंधळ आहे। देवीच्या आसपास असलेल्या सुप्त शक्ती यावेळी जागृत असतात। सर्व दैवी शक्तींचा समूह या आराधनेतून तयार झालेला असतो। या उत्सवात पुढे आलेल्या अनिष्ट शक्तींचं समूळ उच्चाटन करण्यासाठी तुळस गावातील कुंभार कुटुंबियांनी पारंपरिक रीतीप्रमाणे काम पाहिलं। मातोंड गावात बारशीला अनेक पिढ्यांचा इतिहास आहे। या उत्सवाला तुळस, आसोली, जोसोली, पाल, तळवडे, नावेली, वडखोल, होडावडा, मळेवाड, निरवडे आदी भागातून शिमधडे म्हणजेच प्रमुख गावकर मंडळी या उत्सवाला उपस्थित होते। मातोंड देवस्थानच्या वतीनं त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला। या उत्सवाला आमदार नितेश राणे, आमदार राजन तेली, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी यांच्यासहित विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते। या बारशीनिमित्त समस्त गावकर मंडळी, युवक मंडळ आणि ग्रामस्थांच्या वतीनं चोख नियोजन करण्यात आलं होतं। मंदिराला सभोवताली मंडप घालून आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती। या उत्सवात कोणताही अनुचित प्रकार घडू नये आणि वाहतुकीचं योग्य नियोजन व्हावं यासाठी वेंगुर्ले पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल रंजिता चौहान, वाहतूक पोलीस परुळेकर, गौरव परब यांच्यासहित पोलीस कर्मचारी आणि होमगार्ड यांनी काम पाहिलं। भाविकांसाठी वेंगुर्ला नगर परिषदेच्या वतीनं फिरत्या शौचालयाची व्यवस्था करण्यात आली होती। दरम्यान पहाटे 6च्या दरम्यान हा बारस उत्सव पार पडला। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा,
कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.